Hi children, good morning. इन्हें नमले चाहिए बोलना था daughter का. अदा ऐते कारीने क्लास ले निंगले drawing book ले mosaic painting इंदा अन्ना बढ़चू. अदिने कुछ पेजेस ओपन ये निंगले इले पर drawing book इल्ला. निंगले ओपन चेदो नोके तने निंगले drawing book ले काना daughter के नला page काना. ओके आ daughter के चाहिए इन्ना था sketch pen use इधर एरे picture ले dots use इधर fill लिया नला था. ओके अदिने sketch pen use इधर चाहिए ना समय था स्केच पेन्निन्टे आ ओरु निब अदिन्टे थिक्नेस एत्रयाणो अदिने अनुसरिच्चिट्टाण नमुक्क डॉट किट्टुक अत नम्मल पिक्चरिने मैच चेय्युन्न कलर्स सूटबल आयिट्टुल्ल कलर्स स्केच पेनिल एडुक्कुन्नु एन्निट्ट अत डॉट यूस चेय्त आ पिक्चर फुल आयिट्ट फिल चेय्युन्नु ओरु डॉट इनि ओरु डॉटिने मीदे टच चेय्यान्ड ओरो डॉटुम स्कैटर्ड आयिट्टाण नम्मल चेय्युन्नत ओके अप्पो आ डॉटिने पकरम सॉरी स्केच्चिने पकरम नम्मल मार्करो अंगनेयुल्ल एन्तेंगिलुम ऐटमाण यूस चेय्युन्नतेंडेंकिल अदिने अनुसरिच्च डॉटिन्टे थिक्नेस कूडुम अब अच्छी पेट कवर पटू अब थिक्नस कूड़न और भंगी थिक्नस कुछ वे डिजाइन वे भंगीलोटा कौके अब नाम यादिक आर्क इंट्रड्यूस या डॉट वर्क इवे आर्ट डॉट पेंटिंग पकड़ डॉट आर्टू अंत या सिंपल ट्री वरच का ओवर ड्रो चाहो या ऑलरेडी वरच ट्री आ जस्ट ओवर ड्रो चुके कुछ कूड़ी व्यक्त का നിങ്ങൾക്കിഷ്ടമുള്ള ഒരു പിക്ചർ വരയ്ക്കാം ട്രീ ആണെങ്കിൽ ട്രീ അതല്ലെങ്കിൽ ഏതാണോ പിക്ചർ അതിനനുസരിച്ച് വരയ്ക്കാം എൻ്റെ കയ്യിലുള്ള കളർ പേപ്പേഴ്സ് ഇപ്പോ ഒരു ട്രീ ചെയ്യാനുള്ള ഒരു കളർ പേപ്പേഴ്സ് ആണ് എൻ്റെ കയ്യിലുള്ളത് ഡോട്ട് വർക്ക് ഡോട്ട് ആർട്ട് ആയിട്ട് ക്രാഫ്റ്റിൻ്റെ രീതിക്ക് ഞാൻ ഇവിടെ ചെയ്തു കാണിച്ചുതരാം നിങ്ങൾ നിങ്ങളുടെ ഡ്രോയിംഗ് ബുക്കിൽ ഡോട്ട് പെയിൻറ്റിംഗ് ആയിട്ട് സ്കെച്ച് യൂസ് ചെയ്ത് ഫിൽ ചെയ്ത് വെക്കാം ഓക്കെ അത് ഹോം വർക്ക് ആണ് നിങ്ങൾക്കുള്ള ഹോം വർക്ക് ആണ് ഇത് ഡോട്ട് ഡോട്ട് വർക്കിൻ്റെ തന്നെ ക്രാഫ്റ്റ് ആയിട്ട് നമ്മൾ ചെയ്യാൻ പോകുന്നു അപ്പോൾ അതിന് വേണ്ട മെറ്റീരിയൽസ് എന്താണെന്നൊക്കെ നിങ്ങൾക്ക് ഇപ്പോൾ ക്ലിയർ ആണ് ഒരു എ4 ഷീറ്റ് എടുക്കുന്നു അതിലേക്ക് ഒരു ട്രീയുടെ പിക്ചർ ഞാൻ വരച്ചു നിങ്ങൾക്ക് ഇഷ്ടമുള്ള പിക്ചർ നിങ്ങൾ വരയ്ക്കാം ഓക്കേ എന്നിട്ട് ഇതുപോലുള്ള ഒരു പഞ്ചിംഗ് ടൂൾ നിങ്ങൾ എല്ലാവരും കണ്ടിട്ടുണ്ടാവും പഞ്ചിംഗ് ടൂൾ എല്ലാവരും കണ്ടിട്ടുണ്ടാവും ഈ പഞ്ചിംഗ് ടൂൾ യൂസ് ചെയ്ത് ഞാൻ ഈ ഒരു ട്രീയുടെ കളേഴ്സ് ഏതൊക്കെയാ ട്രീക്ക് നമ്മൾ യൂസ് ചെയ്യുന്ന കളർ പെയിന്റിംഗ് ചെയ്യുന്ന സമയത്ത് നമ്മൾ യൂസ് ചെയ്യുന്ന കളേഴ്സ് ഏതൊക്കെയാ ബ്രൗൺ ബ്രാഞ്ചിന്റെ ഭാഗത്തെ ബ്രൗൺ യൂസ് ചെയ്യുന്നു ദെൻ ലീഫിന്റെ പോർഷൻ നമ്മൾ ഗ്രീൻ ചെയ്യും ഗ്രീൻ ചെയ്യുന്ന സമയത്ത് ലൈറ്റ് ഗ്രീൻ ആൻഡ് ഡാർക്ക് ഗ്രീൻ രണ്ട് കളർ മിക്സ് ചെയ്ത് ചെയ്യാം ഇനി സിമ്പിൾ ഡാർക്ക് ഗ്രീൻ മാത്രമേ ഉള്ളൂന്നുണ്ടെങ്കിൽ നമുക്ക് ഡാർക്ക് ഗ്രീൻ മാത്രം ചെയ്യാം ഓക്കേ അപ്പോൾ അതിന് ഞാൻ ഈ പഞ്ചിംഗ് ടൂൾ യൂസ് ചെയ്തിട്ടാണ് ഡോട്ട്സ് എടുക്കാൻ പോകുന്നത് എങ്ങനെയാണെന്ന് നോക്കാം നിങ്ങളുടെ എല്ലാവരുടെയും വീഡിയോയിലെ പഞ്ചിംഗ് ടൂൾ ഒന്നും ഉണ്ടാവണമെന്നില്ല അങ്ങനെയാണെങ്കിൽ ചെറിയ ഡോട്ട്സ് വരച്ച് കട്ട് ചെയ്തൊക്കെ എടുത്തിട്ട് ചെയ്യാം ഇതേപോലെ ब्राउन पेपर ने या पंचिंग टूल यूस कुरे डॉट्स क्रियेट डॉट्स शिक्षा वेस्ट मटेरियल क्राफ्ट इतने नमुक वेस्टेज नमुक कधारण वाइट कम पेट नमुकू ओके कलर पेपर ए कई या कलर पेपर ने ते पंच डॉट्स मोसाइक पेंटिंग वे मेथड ओके അയിനെ നമ്മൾ ഡോട്ട്സ് മാത്രം യൂസ് ചെയ്യുന്നതുകൊണ്ടാണ് അത് ഡോട്ട് പെയിന്റിംഗ് എന്ന് പറയുന്നത് ഡ്രോയിംഗ് ബുക്കിലേത് നിങ്ങൾക്ക് ഹോം വർക്ക് ആണ് ഓക്കേ ഓക്ക ഇത് നോക്കിയാ കാണാം നിങ്ങൾക്ക് ഇപ്പോ എനിക്ക് കുറേ ഡോട്ട്സ് റെഡി ആക്കി എടുത്തിട്ടുണ്ട് ഞാൻ ഒരു ബ്രൗൺ ഡോട്ട്സ് ആണ് ഇപ്പോ ഞാൻ റെഡി ആക്കി എടുത്തിരിക്കുന്നത് का ब्रउ नव यूस स्टेमिटे पोर्षन ये ब्रांच ब्रांचसल ब्रउन यूस इन नोक ग्लू उपयोग ग्लू
ग्लू यूस यानी ब्रांचि पोर्षन फुल ग्लू को अब ग्लू एने चोट्स ग्लू को स्कैटर्ड ग्लू उपयोग ग्लू अप्ल स्कैटर्ड अवेवे नमुक ग्लू अप्ल इेपल पंच वेस्ट नाम आ डॉट्स स्टिक स्कैटर्ड स्टिक कुछ टाइम वर्क हेवी वर्क कुरे टाइम टाइम वर्क अदाना या सिंपल पिक्चर वीडियो वेट सिंपर पिक्चर या ओके इत नमुक तिकाइट तिकाइट पक्षे और टाइम निट्रई ओके यानि स्कैटर्ड ओके ऐकदम ब्राउन कलर और लाइट ब्राउन शेड ब्रांचिल स्टिक इन अगर गैप नमुक कुछ फिलानु अंब या ग्रीन कूड़ी एने स्टिक अदी पंचे ओके पंच वेस्ट डॉट्स नमुक कटी अब ग्रीन पोर्षन स्टिक ग्रीन पोर्षन स्टिक ग्लू अप्ल ग्लू अप्ल फुल फिगर ग्लू चाहे ग्लू ड्रई आई सो नमुक वे भागत मत कुछ नम्बर स्पीडिनुस कुर्षन ग्लू को ग्रीन डॉट्स नम्बर स्टिक नोकू इोले निवेट अब डॉट वर्क क्राफ्ट निटी पे रीति की नि ड्रॉइंग बुक स्केच यूस पे किटी ओके स्कच्चे समय श्रद्धि इत्रपोल ग्यापा नमुक अड़पि डॉट्स पेटो ई स्कैटर्ड इत्र गापी वाइट पोर्षन इत्र का अड़पि नमु स्को डॉट्स पे इन वर्क फिनीिंग वे नमुक पेट एड्जस अब ई का ब्रांचि आने लीफि पोर्षन आने एड्ज वरिद्ध भागत नमक हाफ मत अब बैलेंस नमुक इमाजिनेशन ओके का श्रद्धि ई भागत या स्टिक इंटे हाफ पोर्षन ओटिकू इन ब्लैक लाइनों कैटी अगर हाफ मत वरुत नमक इमाजिनेशन बैलेंस वरिद्वर इमाजिनेशन अगर समय कूड़ा अट्राशन ओके वर्क कूड़ा भंगी कूड़ू ओके नोकू इन नम्बे वर्क ऐसे फिनीिंग इन जस्ट फ्रेमि मेतड कई क्लास या फ्रेमि मेतड पर ओर्क विचार इन इड़ी वेणमें लाइट ग्रीन वेणी यूस अंतर फ्रेमिंग इन बाकी कलर पेपर वे सैटा अब इन नमें पेपर कुछ वैलिए पेपर वेड़े अब ब्लॉको ब्लॉक चार्टिलेको अलग पिंक चार्टिलेको वे स्टिक कमय बॉर्डर कदलें वे स्ट्रिप कट्टे बॉर्डर की फ्रेमि रीति की रेडी आक ओके होंम वर्क मरक डॉट वर्क नाम पंचिंग वेस्ट यूस डॉट वर्क इे डॉट वर्क ड्राइंग बुक स्केच पेन यूस अदल मार्कर यूस ओके थैंक यू।